प्रेरणा, कंपनीला काही कठीण निर्णय घ्यावे लागत आहेत. तुला दिसतच असेल मार्केटची अवस्था काय आहे ती. म्हणत होतो मी 10वी नंतर काही शिकण्याची गरज नव्हती. कॉलेज पूर्ण करायचं होतं म्हणजे ग्रॅज्युएट बनायचं. स्वतःच्या बाप्पाचं ऐकायला नको. लेखी कामावरून लवकर घरी परतायचं बघ. घरातली कामं खोळंबून राहतात. मी दुसऱ्याच्या घरची कामं करते आणि आपलीच कामं अडकून राहतात बघ. आणि बघ आपली आयटा. खूप उशीर होतो रे यायला. असंही रात्र होईपर्यंत बाहेर राहणं चांगले नाही मुलीच्या जातीला. वेळेत घरी येत जा. तायडे, आई पप्पांनी मला नाईट स्टे साठी परवानगी दिली आहे. आता बस तू थोडेसे पैसे अजून देशील तर बघ पिकनिकला मज्जाच येईल. बघ, मी तुझा काका असल्याच्या नात्याने सांगतोय, घरातली कामं नीट करशील तर पुढे सासरी सुखी राहशील. कामावरून यायला उशीर नाही होत रे. तू तुझ्या आजीची काळजी घेतेस तेवढं तरी बरं आहे मला. नाहीतर माझ्या एकट्याने काय काय होणार. कंपनीची आर्थिक परिस्थिती बघता तुला कामावरून काढण्यात येत आहे. आता धन नोकरी नाही, लग्न तरी कोण करणार तुझ्याशी? अरे पैसा कुठून आणणार? फक्त ते पैसे घालवले या डिग्रीच्या कागदासाठी. काय काम आहे? मी आज या शाळेमध्ये इंटरव्ह्यू आहे ना. आज ते निमकर सरांचं ऑफिस आहे, तिथे इंटरव्ह्यू चालू आहे. अच्छा, ओके, थँक्यू. निमकर सरांचं ऑफिस हेच आहे का? हां बोला. इंटरव्ह्यूसाठी आलात का? हो, ॲडमिनिस्ट्रेटरच्या रोलसाठी. बरोबर. काय नाव आपलं? प्रेरणा कांबळे. प्रेरणा कांबळे. हो अच्छा. तुमच्या बायोडाटाची झेरोक्स द्या. बसा तिथे. आणि 2 आवाजात जर मी नाही आलात तर तुमचा नंबर शेवटी टाकला जाईल. ओके. कपिल यादव. हाय, हाय, मी आदित्य पाटील. संकेत गुरव. ऐक ना, तुला काही आयडिया आहे का की आत कम्प्युटरच्या टेस्ट घेत आहेत का? नाही, मला काही आयडिया नाही. हाय, तुला काही आयडिया आहे का की आत कसली कम्प्युटरची टेस्ट घेत आहेत का? का? तुला कम्प्युटरचा एक्सपिरियन्स आहे ना? हो, तसा बेसिक 3 महिन्याचा कोर्स केला आहे मी. अच्छा. कम्प्युटरचा कोर्स मी पण करते. कम्प्युटरचा कोर्स नेटकिंगमध्ये. अच्छा. आणि मी घरी पण रोज प्रॅक्टिस करत असते. अरे वा. नेटकिंग कुठे आहे त्याची ब्रांच? अनेक ठिकाणी आहे, पण मी इथे जवळच करते. अच्छा, म्हणजे हे तुम्हाला घराजवळ पडतं का? नाही, तसं लांब आहे, पण माझे पप्पा सोडतात आमच्या गाडीने. विनय देशपांडे. काय म्हणतात साहेब, कशी चाललीत कामं? अहो ही काय चाललीत कामं? गेली 2-3 दिवस नुसती इंटरव्ह्यूचीच कामं चालली आहेत. बरीच मंडळी दिसत आहे सकाळ सकाळ. सर आहेत ना आतमध्ये? आहेत तर. आणि आज तर सर चांगले चिडलेले दिसत आहेत. अरे बापरे. बरं, बाकी काय?
घरचं सगळं कसं चाललंय? तुमच्या त्या मुलाचं झालं का कॉलेजच्या ॲडमिशनचं? मुलाचं झालं हो, त्याचं काय, शेवटचं वर्ष तर आहे त्याचं. आता परत आलं मुलीचं. मी विचार करतोय 12वी करून तिचं शिक्षण थांबवावं. अहो कशाला थांबवावं? हां, शिकू द्या की मुलीला. नाही तसं माझ्यासारखं धुणी करावी लागतील. अहो, खर्च पण होत नाही हो. जरा बघा काहीतरी. ही काय मानसिकता आहे? मुलीचं शिक्षण का म्हणून थांबवायचं? माझे पप्पा तर म्हणतात की कॉलेजची ही जी 5 वर्ष असतात ना, यातच खरा माणूस घडतो. अहो पण तशी परिस्थिती पण असायला हवी. नाही म्हणजे तुमच्या वडिलांना जमलं, पण त्यांना जमणार आहे का? ह्याला काय अर्थ आहे? म्हणजे मुलासाठी जमतं आणि मुलीसाठी नाही, असंच ना? तेच. ठीक आहे, चला मी जाते आपल्या माझ्या कामाला. तुमचं चालू राहू द्या. बरं बरं. नाही असं काही नाही आहे. म्हणजे मलाही कम्प्युटरचा 2 वर्षाचा कोर्स करायचा होता, बट एवढे पैसे आणणार कुठून? मग शेवटी 3 महिन्याचा बेसिक कोर्स केला. खरं आहे, कोर्स म्हणा परीक्षा म्हणा ही सर्वांनाच परवडते असं नाही आहे. काकी, हर्षाची ट्युशनची फीस तुम्ही मला अजून दिली नाही आहे. मला एक्झामची फीस भरायची होती. या महिन्यात तर नाही जमणार ग. माझ्या दारूवर बोलायचं. अरे माझ्या किमतीची पेतो मी. बाप आहे तुझं मी. बाबा, रस्त्यावर काय पडून बडबडताय? उगाच लोकांमध्ये तमाशा होतोय. चला उठा, उद्या पेपर आहे माझा, अभ्यास करायचा आहे मला. प्रेरणा, आजीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, मी घरी जेवण बनवते. आई, मी जर्नल्स कंप्लीट करते ग. प्रॅक्टिकल्स लवकरच होणार आहेत माझे. हे पहा, तुमचे मार्क चांगले आहेत, पण थोडे अजून स्किल्स आणि वर्क एक्सपिरियन्स असता तर मी काहीतरी करू शकलो असतो. सर, एक संधी देऊन तर पहा. प्रेरणा कांबळे. ताई, तू नेहमी अभ्यासच का करत असते? कारण की मग मला एक चांगली नोकरी मिळेल आणि तुला हवी तशी सायकल मिळेल. प्रेरणा कांबळे. हो. गोरी, आज तू काम मिळवायसाठी जात आहेस ना? मिळेल तुला नोकरी, जा बिंदास्त. हुशार आहेस तू, माझी गुणी मुलगी आहेस. हो आजी. करा करा, प्रयत्न करत राहा. निदान टायपिंग तरी सुरू ठेवा. कामं संपवायचीत आपल्याला पटापट, कळलं ना? ओके सर. गुड मॉर्निंग सर, मे आय कम इन? हा, गुड मॉर्निंग. या बसा. काय नाव आपलं? सर, प्रेरणा कांबळे. प्रेरणा कांबळे. प्रेरणा कांबळे, वय 24, BSc केमिस्ट्री विथ ऑनर्स, 3 वर्षापूर्वी. वर्क एक्सपिरियन्स 2-3 ठिकाणी तुम्ही कामं केलेली आहेत. अच्छा, दाखवा तुमचे पेपर्स दाखवा. सर, ह्या माझ्या मार्कशीट्स आणि माझा इतर वर्क एक्सपिरियन्स. रमाबाई नगर, घाटकोपर. भलतंच लांब राहतं की तुम्ही इथपासनं. पण मार्क्स तुमचे चांगले आहेत, चांगला स्टुडंट होतात तुम्ही. पण BSc केमिस्ट्री म्हटलं तर फार्मा वगैरे कंपनीत नोकरी मिळेल तुम्हाला चांगली, नाही तर MR तर आहेच. मग ही संधी का निवडलीत? तुमच्या फील्डमध्ये का नाही बघत? सर, अनेक ठिकाणी अर्ज केलेत मी, प्रयत्न चालू आहेत माझे. असं असेल तर तुम्हाला मिळेल एखादी नोकरी लवकरच. ह्या नोकरीसाठी नक्की सिरियस आहात ना? हो सर, इथे
मला नोकरी मिळाली तर मी खूप प्रामाणिकपणे काम करेन. पण तुमचा वर्क एक्सपिरियन्स बघता तुम्ही पहिली नोकरी 3 महिन्यात सोडली आहे आणि दुसरी 4 ते 5 महिन्यात. काय बरं, काय कारण आहे एवढ्या पटापट नोकऱ्या सोडण्याचं? सर, काही नोकऱ्या कॉन्ट्रॅक्ट बेस्ड होत्या म्हणून त्या परमनंट नाही झाल्या आणि सोडाव्या लागल्या मला. पण ही तिसरी नोकरी मात्र वर्षभराच्या आसपास केली होती, पण तीही हल्ली 3 महिन्यापूर्वी सोडलीत. ती का सोडली? सर, त्या कंपनीने मला आणि इतर जणांना नोकरीवरून काढून टाकलं कारण त्यांची आर्थिक परिस्थिती ठीक नव्हती. रिसेशन, दुसरं काय? तुमचं टायपिंग स्पीड फक्त 40 आहे. हो, अगदीच यथातथा आहे. सर, टायपिंग स्पीड बऱ्यापैकी आहे माझा. तुम्हाला पाहिजे तर मी टेस्ट देऊ शकते. ते पाहू आपण. पण इथे कम्प्युटर बद्दल काहीच लिहिलं नाहीये तुम्ही बायोडेटामध्ये. थोडा एक्सपिरियन्स आहे मला, पण जमेल मला सर. नाही, नक्की काय अनुभव आहे? नक्की कशावर काम केलंय तुम्ही कम्प्युटरमध्ये? ॲडमिनिस्ट्रेटरचीच नोकरी होती, त्याच्यामुळे कम्प्युटर अधूनमधून वापरायचे मी. ते पुरेसं नाहीये. तुम्ही इथे येताना कामाचं स्वरूप वाचून आला आहात ना? हो सर, म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटरचा जॉब आहे, माहिती आहे मला. कांबळे, हा फक्त ॲडमिनिस्ट्रेटरचा रोल नाहीये. इथे आम्हाला एका अनुभवी कम्प्युटर ऑपरेटरची गरज आहे. तुमचा एक्सपिरियन्सही जास्त नाहीये, टायपिंग स्पीड यथातथा आहे आणि कम्प्युटर तर अजिबात येत नाहीये. सर, थोडा अनुभव आहे मला, पण जमेल मला, येईल मला सर. हे बघा, तुम्ही निघा आता. सर, कॉम्प्युटरमध्ये काही एरर येतो आहे, तुम्ही जरा येऊन पाहता का? भिसे, जरा डोकं वापरा. इंटरव्ह्यू चालू आहे तिथे. तुम्हाला तुमची कामं बघता येत नाही, सगळं मीच करायचं. हे झालं की येतोच. ओके सर. सर, तुम्ही अजून इथेच? सर, मी खरंच खूप छान काम करू शकते. मी लवकर शिकते सर. एक संधी द्या ना. माझे रिझल्ट्स पहा ना सर तुम्ही. तुमचे रिझल्ट्स पाहू? ही 3 वर्ष जुनी डॉक्युमेंट्स पाहू? तुमची BSc चे मार्कशीट आणि युनिव्हर्सिटीचं सर्टिफिकेट पाहू? कशाला? अहो, सांगितलं ना, इथे आम्हाला एका अनुभवी कम्प्युटर ऑपरेटरची गरज आहे. तुम्हाला समजतंय का? अहो, 3 दिवस इथे इंटरव्ह्यूज घेतो, एक धड कॅन्डिडेट सापडेल तर शपथ. तुम्ही लोक छोटा मोठा वर्क एक्सपिरियन्स आणि डिग्री घेऊन येता. काय कामाची ही डिग्री? अहो, जग कुठे चाललंय? 2001 सालात आहोत. घराघरात कम्प्युटर आले आहेत. तुम्हाला एखादा कम्प्युटरचा कोर्स नाही करता येत का? जरा 2-3 महिन्याचा कोर्स करा, स्किल्स वाढवा, वर्क एक्सपिरियन्स घ्या आणि मग या ना. इथे आम्ही जॉब ओपनिंग दिली आहे. कम्प्युटर इन्स्टिट्यूट नाही उघडलंय की तुम्ही इथे येऊन शिकाल. तुमच्यासारखी कमी पात्रता असलेली मुलं 3 वर्षात जुनी डिग्री घेऊन फिराल तर काही होणार नाहीये. हे घ्या तुमचे पेपर्स आणि निघा. सर, मी निघते. पण हे जे कागदपत्र आता तुम्ही जमिनीवर फेकलेत, हे डॉक्युमेंट्स जे जमिनीवर पडलेत ना, ते काही सर्वसाधारण डॉक्युमेंट्स नाहीत. नाही, तुमच्यासाठी कदाचित ते कोणाची तरी फक्त सर्टिफिकेशन्स आणि मार्कशीट्स असतील, पण माझ्यासाठी ती माझी पदवी आहे. मी एक पदवीधर मुलगी आहे, ती सुद्धा खूप चांगल्या मार्काने पास झाली. सर, आज मी तुमच्या इथे येऊन बसली आहे समोर कारण मला या नोकरीची खरंच खूप आवश्यकता आहे. आजही शेजारच्या मुलांची ट्युशन्स घेऊन आमचा घर खर्च सांभाळत असते मी. गेल्या 2-3 महिन्यात बरेच जॉब इंटरव्ह्यू दिले, पण अजूनही एकही नोकरी मला मिळालेली नाहीये सर. एकूणच सगळीकडे मला हेच सांगितलं जातं की माझ्याकडे कामाचा अनुभव नाहीये, वर्क एक्सपिरियन्स नाहीये, एक्स्ट्रा स्किल्स नाहीयेत. पण सर, जेव्हा तुम्ही लोक म्हणता की माझ्याकडे कामाचा अनुभव नाहीये, त्याचा अर्थ तरी नक्की काय? काम हे नक्की असतं तरी काय?
माझ्या आयुष्याची महत्वाची 5 वर्ष मी शिक्षण आणि काम हे दोन्ही एकत्रच सांभाळत होते आणि आजही तसंच चालू आहे माझ्यासाठी. ते काम जे मला तुम्हाला अनुभवांमध्ये सांगता येणार नाही आणि ते काम जे मला वर्क एक्सपिरियन्स मध्ये लिहून देता येणार नाही सर. माझी आई दुसऱ्यांची धुणी भांडी करून पैसे कमवते आणि कसं बसं आमचं घर सांभाळते सर. आणि त्यात जो तिला उरलेला वेळ मिळतो तो ती आमच्या घराला द्यायचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे तिची माझ्याकडूनही अशीच अपेक्षा असते की मी सुद्धा घरात हातभार लावावा आणि घर सांभाळावं. सांगायला मला लाज वाटते सर, पण माझे वडील हे एक दारुडे व्यक्ती आहेत. घराकडे त्यांचं कधीच काहीही लक्ष नव्हतं. माझ्या आईचं अर्ध आयुष्य त्यांची दारू सोडवण्यात गेलं आणि तिच्या मागे मी सुद्धा कधी माझ्या बापाची दारू सोडवायच्या मागे लागले हे माझंच मला कळलं नाही. त्यात त्यांच्या आईचं आजारी असणं, त्यांचं काही लक्ष नसणं. आता आजीकडे लक्ष द्यायचं की घरकामं सांभाळायची, कळत ना कळत त्या माझ्याही जबाबदाऱ्या बनल्या सर. ही कामं माझ्या वर्क एक्सपिरियन्स मध्ये मोजली जाऊ शकतात का? ही कामं मी माझ्या कामांच्या अनुभवामध्ये तुम्हाला लिहून देऊ शकते का सर? माझा लहान भाऊ तो सुद्धा एके प्रकारे मला आईसारखाच वागवतो. बसल्या बसल्या त्याला कधी चहाच लागतो, कधी पाणीच लागतं, कधी नाश्ताच लागतो. अरे त्याला हेच कळत नाहीये की हे घर कसं चालतंय, कोणावर काय जबाबदारी आहे, त्याच्यावर काय जबाबदारी येणार आहे त्याची त्याला काही जाणच नाहीये. घरी जरा जरी परतायला मला उशीर झाला ना तर माझे घरातले मला लगेच म्हणतात की प्रेरणा, मुलीच्या जातीला इतका वेळ बाहेर राहणं चांगलं नाहीये. आणि तिथेच माझ्या भावाला मात्र 2-2 दिवस बाहेर राहून पिकनिक करायची परवानगी मिळते. माझे काका लहानपणापासून मला म्हणतात की प्रेरणा, घरातली सगळी कामं नीट करशील तर सासरी सुखी राहशील म्हण. फायनल इयरला मला न सांगता माझे नातेवाईक माझ्या घरी स्थळ घेऊन यायचे सर. इतक्या टेन्शन आणि दडपण मध्ये मी पेपर्स लिहायला जायचे. हे मार्क असेच नाही मिळाले तर मला सर, असेच नाही मिळाले ते मार्क मला. एवढंच नाही, घराबाहेर निघाल्यावर रस्त्याच्या कोपऱ्यात बसलेली ती टपोरी मुलं ज्यांना वाटतं की एखादी मुलगी घराबाहेर निघते म्हणजे त्यांच्यासाठी बाहेर पडते, तिला वाटेल त्या नावाने हाक मारा, वाटेल त्या नावाने चिडवा. असं नाहीये की मुलीच्या आयुष्यात फक्त वाईटच मुलं येतात, चांगली मुलंही मुलीच्या वाटेला येतात सर. घराची अशी परिस्थिती असताना एखाद्या मुलीला कधी कधी असंही वाटून जातं की का मी इतका त्रास सहन करू. नाही, मी जर का शिकले नाही, चांगले मार्क नाही मिळवले तर तसंही कोण येते बघायला. का नाही मी एका चांगल्या मुलाबरोबर लग्न करून एका सुखी संसारात जगू आणि का नाही त्याच्या मिळकतीवर एक चांगलं आयुष्य जगू. नाही हा मार्ग निवडू शकले मी, पण मी स्वतः शिकणार, स्वतः नोकरी मिळवणार, स्वतःच्या पायावर उभी राहणार आणि स्वतःचं घर पुन्हा नीट करणार. हे ध्येय माझं गेले अनेक वर्ष आहे सर. सर, ह्या डॉक्युमेंट्स मधले मार्क ना फक्त मार्क नाहीयेत, माझ्या आयुष्याची महत्वाची 5 वर्ष आहेत. ती फक्त अभ्यासाची मार्क नाहीयेत, ती माझ्या कॅरेक्टरची मार्क आहेत, माझ्या डिसिप्लिनची मार्क आहेत, माझ्या मेहनतीचे मार्क आहेत आणि माझ्या वर्क एक्सपिरियन्सचे मार्क आहेत. सर, तुम्ही अशी अपेक्षा ठेवता की आम्ही पहिल्यापासूनच वर्क एक्सपिरियन्स घेऊन यावा, कम्प्युटर शिकून यावा. अरे पण नाहीये आमची ऐपत कम्प्युटर शिकण्याची किंवा कम्प्युटर विकत घेण्याची 50,000 1 लाखाचा. कम्प्युटर काय आहे सर? तो कम्प्युटर काय आहे? आयुष्य घडतानाचं, माणूस बनतानाचं जे वय असतं त्या वयात जी मुलगी स्वतःला सांभाळून स्वतःचे खरे युद्ध लढून इथपर्यंत पोहोचू शकते ना, ती मुलगी काही शिकू शकते सर, मग तो कम्प्युटर का असे ना. पात्रता माझी कमी नाहीये सर, पात्रता तुमची कमी आहे आणि तुमच्यासारखी मानसिकता ठेवणाऱ्या त्या सगळ्या लोकांची पात्रता कमी आहे
ज्यांना हेच समजत नाही की एका मुलीच्या आयुष्यात ती 5 वर्ष फक्त शिक्षणाची नसतात सर, तर ती 5 वर्ष तिची आयडेंटिटी आहे, तिची ओळख आहे, तिचा एक्झिस्टन्स आहे, तिचं अस्तित्व आहे सर. हेच तिचं अस्तित्व आहे. आता नाही थांबवणार. मी पण माझ्या मुलीला शिकवणार.